नमस्कार बालमित्रांनो, काल तुम्ही सारख्या आकाराच्या वस्तूंचे गट केलेत, त्यातील आज आपण इष्टिका चिती या भौमितिक आकाराविषयी अधिक माहिती घेणार. इष्टिका म्हणजे वीट. विटेसारख्या आकाराला इष्टिका चिती असे म्हणतात. तुम्ही विटा पाहिल्याच असतील. इष्टिका चितीसारखे दिसणारे आकार आता आपल्या जवळ कोणकोणते आहेत? मोबाईलचा खोका, टूथपेस्टचे खोके, काडीपेटीचे खोके हे इष्टिका चिती आकाराचे उदाहरणं आहेत. आता आपण इष्टिका चितीविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात. चला बरं, तुम्हीसुद्धा माझ्यासोबत इष्टिका चितीला किती कडा असतात ते मोजून पहा. 1, 2, 3, 4 याचप्रमाणे खाली 5, 6, 7, 8 उभ्या कडा 9, 10, 11, 12 म्हणजे इष्टिका चिती ह्या आकाराला 12 कडा असतात. समजले का मुलांनो? आता आपण इष्टिका चिती ह्या आकाराला किती कोपरे असतात ते मोजूयात. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 इष्टिका चिती ह्या आकाराला 12 कडा आणि 8 कोपरे असतात. आता मुलांनो, तुम्ही तुमच्या जवळील काडीपेटी किंवा तुमच्या दप्तरातील कंपास पेटी याचे कडा आणि कोपरे तुम्ही सुद्धा मोजून बघायचं बरं का. मुलांनो, आणखी एक गंमत आहे इष्टिका चितीबद्दल. इष्टिका चितीला सपाट पृष्ठे असतात. आता आपण बघूया. बघा हे सपाट पृष्ठे, किती पृष्ठे असतात आपण मोजूयात. चला मोजा बरं माझ्यासोबत. 1, 2, 3, 4, 5, 6 इष्टिका चिती ह्या आकाराला 6 सपाट पृष्ठे असतात. मुलांनो, ही सपाट पृष्ठे असणारी इष्टिका चिती हा आकार जर आपण घसरगुंडीसारख्या आकारावर किंवा घसरगुंडीवर ठेवली तर ती खाली घसरते. बघा, अजून एक आपण काडीपेटी बघूया. आपण काडीपेटीचंही उदाहरण बघूया. काडीपेटीसुद्धा घसरगुंडीवर ठेवली तर ती घसरते. याचा अर्थ सपाट पृष्ठभाग असणारे इष्टिका चिती आकाराची कोणतीही वस्तू घसरगुंडीवरून घसरते. समजले का मुलांनो? तुम्हीसुद्धा तुमच्या पॅडवर किंवा वहीवर अशा प्रकारे इष्टिका चिती आकाराच्या वस्तू ठेवून बघायच्या आणि कृती करायची, घसरत त्या घसरतात की नाही.